नमस्कार मित्रांनो, स्मार्टफोनची जी टेक्नॉलॉजी आहे ती दिवसेंदिवस बदलत चालली. आपल्याला दर आठवड्याला नवीन नवीन स्मार्टफोन्स बघायला भेटतात. दर महिन्याला नवीन कंपनी त्यांचे लॉन्चेस करते नवीन नवीन स्मार्टफोन सिरीजचे. आता हे तर झाले फक्त स्मार्टफोनच्या सिरीज आणि स्मार्टफोन्स, पण आपल्याला तुम्हाला माहितीच असेल की स्मार्टफोनची जी टेक्नॉलॉजी ती चेंज होते. जसं का नॉच डिस्प्ले आला आता आणि अजून अंडर डिस्प्ले कॅमेरा टेक्नॉलॉजी येणार आहे. ही अंडर डिस्प्ले कॅमेरा टेक्नॉलॉजी जी आहे याच्यावरती मी एक व्हिडिओ बनवला, त्यात मी तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये सांगितलेलं की अंडर डिस्प्ले कॅमेरा टेक्नॉलॉजी काय आहे, मग ती आपल्याला कशी फोन्समध्ये बघायला भेटेल. जर तुम्ही तो व्हिडिओ नसेल बघितला तर मी तुम्हाला इथे आय बटनमध्ये लिंक देतो, इथे तुम्हाला व्हिडिओ दिसून येत असेल. त्यावरती जेव्हा तुम्ही क्लिक कराल तेव्हा तुम्हाला तो पूर्णपणे व्हिडिओ दिसेल. आता बात राहिली ती म्हणजे फोल्डिंग फोन्स. BWC इव्हेंट होता बार्सिलोनामध्ये. तिथे खूप सारे फ्लेक्सपाय कंपनी जी चायनाची कंपनी तिने त्यांचा फोल्डिंग फोन शोकेस केला व नंतर बाकी सगळ्या कंपनीची लाईनच लागून गेली. नंतर खूप सारे कंपनीज त्यांचे फोल्डिंग फोन शोकेस करायला लागले. जसं की आता सॅमसंगचा आपल्याला फोल्ड बघायला भेटला, सॅमसंग गॅलेक्सी फोल्ड, जो आता मागे रिसेंटली लॉन्च झालेला. पण त्यात जेव्हा त्यांनी टेक युट्यूबर्सला तो टेस्ट करायला दिला तेव्हा त्याच्यातनं काय काय फॉल्ट्स निघाले व सॅमसंगने तो परत मागवला. ही जी फोल्डिंग फोनची टेक्नॉलॉजी ही कशी काम करते व आता परत जो लॉन्च झाला सॅमसंग फोल्ड तो एकदम बरोबर आहे का नाही, ही फोल्डिंग फोनची जी टेक्नॉलॉजी आहे मी तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये सांगणार आहे की ही कशी आहे व हे कसे काम करते, याची प्राइसिंग काय असेल, आपल्याला फ्युचरमध्ये कसे फोन्स बघायला भेटतील हे मी पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. माझं नाव प्रथमेश जाधव आणि तुम्ही पाहता टेक्निकल शिष्य. नमस्कार मित्रांनो, हे सगळं चालू होतं जेव्हा BWC बार्सिलोनामध्ये इव्हेंट झाला. एका म्हणजे स्मार्टफोनचा इव्हेंट असतो दरवर्षी, जसं बार्सिलोनामध्ये हा इव्हेंट झाला. या इव्हेंटमध्ये खूप सारे कंपनीजनी लॉन्चेस केले काय काय फोन्सचे व काय काय कंपनीजने त्यांच्या नवीन येणाऱ्या टेक्नॉलॉजी शोकेस केले. तर फ्लेक्सपाय जी कंपनी होती चायनाची, त्यांनी त्यांचा फोल्डिंग फोन जेव्हा दाखवला तेव्हा जेवढे पण टेक युट्यूबर्स इथे गेलेले त्यांना सगळ्यांना एकदम आश्चर्यचकित झालं की अशी टेक्नॉलॉजी असू शकते, आपल्याला अशी फोन्स बघायला भेटतील. त्यानंतर खूप साऱ्या कंपनीजची लाईन लागून गेली. खूप सारे कंपनीज त्यांचे फोल्डिंग फोन्स दाखवायला लागले. Xiaomi सांगितला त्यांचा फोल्डिंग फोन येणार आहे, Huaweiने सांगितला. पण सगळ्यात पहिली जी कंपनी ठरली फोल्डिंग फोन दाखवायची ती म्हणजे फ्लेक्सपाय. मग सॅमसंगनी ते सगळं जेवढं पण त्यांनी दाखवलेलं, पण फ्लेक्सपाय काय बोलली की आमचा जो फोल्डिंग फोन होता अजूनपर्यंत यूज करण्यात एकदम आलेला नाही, हा फक्त एक प्रोटोटाईप आहे. मग सॅमसंगने जेव्हा फोल्डिंग फोनच्या टेक्नॉलॉजीवरती काम करायला लागले तर त्यांनी आताच मागे 4-5 महिन्यांआधी त्यांचा फोल्डिंग फोन लॉन्च केला. एकदम परफेक्ट त्यांनी टेक्नॉलॉजी पूर्ण त्यामध्ये पुट केली आणि त्यांचा स्मार्टफोन जो होता तो एकदम सक्सेसफुली लॉन्च केला सॅमसंगनी. त्या फोनचं नाव होतं सॅमसंग गॅलेक्सी फोल्ड. पण जेव्हा फोन रिव्ह्यूला दिला टेक युट्यूबर्सकडे, मोठे मोठे युट्यूबर्स असतात त्यांच्याकडे हा फोन रिव्ह्यूसाठी दिला, तेव्हा त्यांना त्या फोन्समध्ये खूप सारे फॉल्ट भेटले. जसं की जेव्हा फोन फोल्ड करायचो खूप सारे फोल्ड्स करताना त्यामध्ये जी फोन फोल्ड करताना मध्ये क्रॅकिंग साऊंड यायची फोनच्या फोल्डिंगच्या टायमाला. मग काही काही टायमाने त्या फोनची जी स्क्रीन होती त्याच्यामध्ये अशी लाईन यायची जास्त फोल्ड करून तो फोन. नंतर सॅमसंगने हे सगळे जेवढे पण त्यांना युनिट्स दिलेले सगळे परत रिटर्न मागितले. त्यांनी काही टायमिंग सांगितलं काही महिन्यांचा, त्या महिन्यात ते पूर्ण एकदम नीट त्या फोनला चेक करतील आणि एकदम पूर्ण चेकिंग करून एकदम भारीतला फोन बाहेर काढतील. आणि तो जो फोन आला सॅमसंग गॅलेक्सी फोल्ड तो आताच आपल्याला ह्या महिन्यात लॉन्च झाला. जसं की मी अपकमिंग फोनच्या व्हिडिओमध्ये बोललो की सॅमसंग गॅलेक्सी फोल्ड हा फोन लॉन्च होणार आणि हा फोन आताच लॉन्च झाला 1-2 दिवसाआधी. तर सॅमसंग गॅलेक्सी फोल्डमध्ये जी टेक्नॉलॉजी वापरली गेली ती म्हणजे फोल्डिंग टेक्नॉलॉजी. कुठली स्क्रीनची जी टेक्नॉलॉजी असते त्यासाठी आपल्याला लागतं ते म्हणजे OLED पॅनल. OLED पॅनल जे असतं ना ते कुठल्याही फ्लेक्सिबल असतं एकदम पॅनल, ते आणि ट्रान्सपरंट असतं. जसं की मी कॅमेराच्या टेक्नॉलॉजीमध्ये अंडर डिस्प्ले कॅमेरा टेक्नॉलॉजीमध्ये OLED पॅनल वापरला गेलं ते कारण ट्रान्सपरंट होतं व त्याने आपल्याला कॅमेरा जो तो स्क्रीनच्या आत आपण टाकू शकतो त्या OLED पॅनलने. पण हा जो OLED पॅनल आहे हा आपल्याला ह्याच्यातही वापरायला लागला. ते म्हणजे का, कारण जी OLED स्क्रीन असते ती एकदम फ्लेक्सिबल असते आणि हा जो सॅमसंग गॅलेक्सी फोल्ड फोन आला ह्याच्यावरती कुठल्याही प्रकारचा ग्लास नाही. आता जेव्हा आपण फोन्स आपले विकत घेतो तेव्हा त्याच्यावरती ग्लास असतो, म्हणजे जो मी बोलतोय आपण टेम्पर्ड ग्लास लावतो तो ग्लास नाही, मेन स्क्रीनचा जो असतो ती ग्लासची स्क्रीन असते. पण हे OLED पॅनल सोबत जी स्क्रीन येते, आता सॅमसंग गॅलेक्सी फोल्ड आला व आयफोन्स येतात, हे फक्त डायरेक्ट आयफोनमध्ये उलट त्यांनी ग्लासचा वापर केलाय. पण हा जो सॅमसंगचा फोन आला फोल्डिंगचा त्यात त्यांनी डायरेक्ट जी टेक्नॉलॉजी ती जी स्क्रीन आहे OLED स्क्रीन ती डायरेक्ट फक्त स्क्रीन दिल्यावरती कुठलेही प्रोटेक्शन नाही, काहीच नाही, फक्त ती स्क्रीन एकदम. आणि ती स्क्रीन त्या स्क्रीनच्या मध्ये प्लॅस्टिकने जॉईंट केली आहे व पाठच्या साईडला त्यांनी OLED पॅनल दिलंय. ते का म्हणजे कारण हा फोल्डिंग फोन आहे. जेव्हा आपण फोल्ड करू तेव्हा जेव्हा फोल्ड आपण ओपन करतो तेव्हा त्या फोल्ड ओपन झाल्यावरती त्यातला जो पॅनल असतो तो OLED पॅनल असतो तिथे आपण टच करू शकतो. आणि जेव्हा फोन फोल्ड करतो तेव्हा त्या बॅक साईडला आपल्याला एक
हे बघायला भेटतं, स्क्रीन बघायला भेटते. त्या स्क्रीनवरती आपण टच करू शकतो. हा फोन जे बनवण्यामागचा हेतू म्हणजे की आता जसे की स्मार्टफोन्स इव्हॉल्व्ह होतात, त्यांची जी स्क्रीन साईज आहे ती वाढत चालली आहे. पण ह्या फोन बनवण्यामागचा हेतू हाच होता की स्मार्टफोनची जी स्क्रीन साईज आहे ते आपण कधी आपल्या मनाने ऍडजस्ट करू शकतो. जशी आपल्याला स्क्रीन साईज पाहिजे तसा आपण तो फोन बनवू शकतो. एक गोष्ट लक्षात ठेवा, हा जो फोन आहे तो फक्त स्टार्टिंगचा एक आताची स्टार्ट झाली असे फोन्स बनणे. अजून वर्षानुवर्ष खूप त्याच्यावरती काम होऊन ते फोन्स असतील ते आपल्याला कमी बजेटमध्ये बघायला भेटतील. हा जो सॅमसंग गॅलेक्सी फोल्ड फोन आहे याची जी प्राइस निघून आली ती म्हणजे 1,65,000चा फोन आहे सॅमसंग गॅलेक्सी फोल्ड. कारण आताच एकदम लेटेस्ट टेक्नॉलॉजी त्याच्यात. जर हा फोन प्रत्येकासाठी नाही बनला, ज्यांना एकदम लेटेस्ट टेक्नॉलॉजी पाहिजे. अजूनही या फोन्समध्ये काही काही फॉल्ट्स आहेत, जसं की टेक युट्यूबर सांगतात की अजूनही आपल्याला क्रॅकिंग साऊंड येते, पण सॅमसंग अजून ते डेव्हलप करतं. जेव्हा सॅमसंग गॅलेक्सी फोल्ड 2 येईल, 3 येईल, 4 येईल, असे जेव्हा त्यांची सिरीज वाढत जातील तर त्याची प्राइस असेल ती कमी होत खूप कमी प्राइस होईल नंतर, मग तेव्हा आपण बाय करू शकतो ते फोन्स. आता जे जसं मी बोललो की टेक्नॉलॉजीमध्ये स्क्रीन फोल्ड होते, ती पूर्णपणे वरती जी असते ती स्क्रीन असते, ओलेड अख्खा पॅनल असतो, तर त्यावरती कुठलाही ग्लास नसतो, कुठलीही प्रोटेक्शन नसते. म्हणून आता तर हा फोन जास्त लोक कोणी घेतलं नसेल. आपण आयफोनला नावं ठेवायचं की आयफोन एवढ्या हाय प्राइसिंगवरती फोन सांगतं, पण हा सॅमसंगचा गॅलेक्सी फोल्ड एकदम हाय प्राइसिंगवरती फोन आलेला आहे. ते पण हाय प्राइसिंगवरती काय ठेवला, कारण त्या जी टेक्नॉलॉजी ती लेटेस्ट टेक्नॉलॉजी व त्यासाठी खर्च त्यांना जास्त झाला. सॅमसंग ही कंपनी ह्याच्यासाठी जाणली जाते, ते म्हणजे त्यांचं जे आर डी सेंटर असतं, म्हणजे रिसर्च आणि डेव्हलपमेंट सेंटर असतं. त्यांच्या स्मार्टफोन्समध्ये एक गोष्ट नेहमी कन्फर्म असते की ते नवीन रिसर्च करतात स्मार्टफोन्समध्ये व नवीन टेक्नॉलॉजी त्यांच्या स्मार्टफोन्समध्ये ऍड करतात. म्हणून सॅमसंग जास्त करून फेमस आहे, ते म्हणजे त्यांच्या रिसर्च आणि डेव्हलपमेंटमुळे. कारण सॅमसंग प्रत्येक टायमाला एका त्यांच्या स्मार्टफोनमध्ये अशी नवीन टेक्नॉलॉजी काहीतरी आणतं की बाकीच्या नंतर कंपनी त्याला कॉपी करायला लागतात. इन शॉर्ट, हा जो फोल्डिंग फोन असणार याच्यात फक्त आपल्याला ओलेड स्क्रीन बघायला भेटते, जी फोल्ड केल्यावरती आपण बॅक साईडने तिला टच करू शकतो. कारण ओलेड स्क्रीन जी असते ती फ्लेक्झिबल असते. त्या स्क्रीनच्या फ्रंटला जसं मी बोललो की फ्रंटला ओलेडचा पॅनल असेल आणि त्याच्यामध्ये एक प्लॅस्टिक असतो जो फ्लेक्झिबल असतो, आणि बॅक साईडला ओलेड पॅनल असतो. कारण आपल्याला दोन्ही साईडनं स्क्रीन ऑपरेट करायची, जेव्हा आपल्याला ज्या साईडची गरज लागेल तेव्हा आपण ती साईड वापरू शकतो. आता हे झालं फक्त स्क्रीनवरती. त्याचे कॅमेराज आहेत, आपल्याला बॅक साईडला ट्रिपल कॅमेराज बघायला भेटतात, जे सॅमसंगच्या फ्लॅगशिप लेवल फोन्समध्ये असतात. जसं का S10 प्लसमध्ये होता, Note 10 प्लसमध्ये जे कॅमेरा सेन्सर्स वापरले, जे कॅमेराचे मेगापिक्सल वापरले, तेच कॅमेरा मेगापिक्सल आणि सेन्सर आपल्याला ह्या फोनमध्ये बघायला भेटणार आहेत. मग प्रोसेसर, याची जी रॅम असणार आहे ती 12 GB रॅम, आणि इंटरनल मेमरी जी आहे ही याची 512 GB इंटरनल मेमरी. कारण हा एकदम टॉप व्हेरियंट आहे त्याचा, आणि तेवढी त्यात मेमरी एकदम एकच त्यात व्हेरियंट आपल्याला बघायला भेटणार आहे. 512 GB आणि 12 GB रॅमवाला व्हेरियंट आपल्याला बघायला भेटणार आहे सॅमसंग गॅलेक्सी फोल्डमध्ये. आणि जसं मी तुम्हाला बोललो की हा फोल्डिंग फोन आहे, आता ही लेटेस्ट टेक्नॉलॉजी आहे, जास्त लोक हा फोन घेणार नाहीत, पण जेवढे पण लोक घेतील त्याने सॅमसंगला एक आयडिया येईल की लोक अजून त्यातनं काय एक्सेप्ट करतात, की आपण अजून काय दिलं पाहिजे. जे पण आपले कन्झ्युमर आहेत त्यांना अजून आपण काय दिलं पाहिजे त्या टेक्नॉलॉजीमध्ये. अजून खूप इम्प्रुव्हमेंट्स होतील त्या टेक्नॉलॉजीमध्ये. या व्हिडिओतून तुम्हाला समजलं असेल की जी फोल्डिंग टेक्नॉलॉजी ती कशी काम करते. आपल्याला सॅमसंगच्या फोन्समध्ये बघायला भेटली आहे स्टार्टिंगला फोल्डिंग टेक्नॉलॉजी. अजून खूप सारे फोन्स येतील फोल्डिंग टेक्नॉलॉजी सोबत, तर आपण तसे त्यांचे रिव्ह्यू करू. त्यांच्यात अजून काय त्यांनी टेक्नॉलॉजी ऍड केली जास्त या सॅमसंगच्या फोल्डिंग फोनपेक्षा, अजून त्यात काय ऍडव्हान्स आहे त्याबद्दल मी तुम्हाला एक व्हिडिओ बनवून सांगेल. जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल, मला पहिल्यांदाच बघत असाल, तर आता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बाजूचा जो बेल आयकॉन आहे तो आपण ऑलवरती क्लिक करायचे, कारण आमचे प्रत्येक येणारे नवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात प्रथम बघायला भेटेल. टेक्निकल शिष्य जो चॅनल याच्यावरती आम्ही दररोज नवनवीन व्हिडिओ अपलोड करत असतो. दररोज नवनवीन व्हिडिओ याच्यावरती तुम्हाला बघायला भेटतात, त्या पूर्णपणे मराठीतनं असतात. या चॅनलवरती तुम्हाला टेक वर्ल्ड बद्दलची पूर्ण माहिती जी असते ती मराठीतनं बघायला भेटते. म्हणून आता चॅनलला सबस्क्राईब करा व हा जो व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा, कारण त्यांनी समजेल की ही फोल्डिंग टेक्नॉलॉजी ही कशी आहे. या चॅनल बनवण्यामागचा आमचा हेतू एवढाच आहे की प्रत्येक मराठी माणसाला लेटेस्ट टेक्नॉलॉजी सोबत आपण अपडेटेड करावं व त्याला लेटेस्ट टेक्नॉलॉजी माहिती असावी की आता टेक वर्ल्डमध्ये काय चालू आहे व कुठली लेटेस्ट टेक्नॉलॉजी आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आताच व्हिडिओला लाईक करा व खालती कमेंट करून सांगा की तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ किंवा तुम्हाला जो टॉपिक आवडत असेल टेकमधला तो कुठला टॉपिक आहे तो खालती कमेंट करून सांगा. आम्ही नक्की प्रयत्न करू त्यावरती एक नवीन व्हिडिओ बनवायचा. व नेक्स्ट व्हिडिओ कदाचित त्या टॉपिकवरती असेल जर तुम्ही खालती कमेंट केली तर. आणि जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूचा बेल आयकॉन दाबा. आपण भेटू असेच एका नवीन व्हिडिओ सोबत. आणि हो, आमचे जे व्हिडिओ असतात ते दररोज संध्याकाळी 5 वाजता अपलोड होत असतात या चॅनलवरती. म्हणून जे बेल आयकॉन आहे ते नक्की वाजवायला विसरू नका आणि ऑलवरती क्लिक करायच्या, कारण जेव्हा पण 5 वाजता तो व्हिडिओ अपलोड होईल तो सर्वात प्रथम तुम्हाला बघायला भेटेल. आपण भेटू असेच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.